डे 39. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम. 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 जय जय रघुवीर समर्थ. दासबोध विचार श्री गणेश स्तवन 8वे सत्र. सगुण रूपाची ठेव महालावण्य लाघव. नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. श्रीराम 1 2 8. श्री गणेशाय नमः. ओम नमः सिद्धम. सगुण रूपाची ठेव. परम स्वरूपाच्या सगुण रूपाची ठेव. ठेव म्हणजे घडणावळ, रचना कशी आहे पहावी, किंवा सगुण रूपात कोणकोणत्या ठेवी, डिपॉझिट्स, साठा आहे ते पहावी. ते पाहण्याकरिता चित्तवृत्ती एकत्रित करून श्रवण करावे आणि प्राण डोळ्यात आणून त्याचे चलचित्र पहावे. सजीव साकार सगुण रूप पहावे. ते पाहताना सर्व देवगण देखील तटस्थ होतात, एकाग्रचित्त होतात. येथे देवगण म्हणजे देव, इंद्रिये व अंतःकरण चतुष्टय व्यापार जाणावा. लाघव नृत्य करणारे महालावण्य सगुण रूप पहा. अर्थात नृत्यकलेतील सर्व लाघवता, नृत्यकलेच्या सूक्ष्म अतिसूक्ष्म कौशल्य, निपुण भावमुद्रा, अंग प्रत्यंगातून अत्यंत चपलतेने व्यक्त करणारे श्री गणेशाचे महाकाय लावण्यपूर्ण, आकर्षक, मोहित करणारे सुमनोहर सुंदर सर्वश्रेष्ठ दिव्य रूप पहावे. लावण्याचा दुसरा अर्थ अनुग्रह किंवा कृपा असाही होतो. त्यानुरूप ध्यान वर्णनाच्या प्रसंगी दिव्य नृत्य करणाऱ्या सगुण रूप श्री महागणेशाचा अनुग्रह ग्रहण करावा असा साधा सरळ अर्थबोध होतो. सगुण रूपाची ठेव महालावण्य लाघव. नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. तयाचे म्हणजे श्री गणेशाची. समर्थानी निर्गुण परब्रह्माची सगुण सजीव मूर्ती श्री गणेशाच्या आकृतीत साकारली आहे. आजचे प्रश्न. श्री गणेशाची ध्यानमूर्ती कोणती क्रिया करते? सर्व देवांची स्थिती कशी आहे? श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे. वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.